आणि पाणी नसल्यामुळे बहुतेक काम म्हणजे बाकी आहे. इकडे कधी ह्या साईडला बाहेर बसायला सोय करतात. ऐकलं मगाशी म्हणजे दुपारपासून मला वाटतं आज काहीतरी म्हटलं गडबड होणार आहे. त्याच्यामुळेच मला असं वाटलं की आज तुमच्याशी माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करावं. मुलं मोठी झाली का ऐकत नाही. किती वारा सुटलाय ना, पण चांगलं वाटतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. दुपारची वेळ आहे, 3:30 पावणे 4 वाजलेत आणि वारा बघा किती सुटला आहे. तो भरपूर वारा, भरपूर ऊन, काय कसली कमी नाही आहे. आमच्याकडे आज बाहेर झोप झाली आहे बघा. कुणाल झोपला आहे घरामध्ये. पाणी नाही आमच्याकडे म्हणून आज सगळं लवकर आमचं चाललं आहे दुपारच्या वेळेसच. म्हणजे 2 दिवसानंतर आम्ही तिसऱ्या दिवशी पाणी भरतो. आज अजिबात पाणी नाही आहे, त्याच्यामुळे सगळे बघा भांडी वगैरे मी सगळे ना प्यायचे वगैरे घासून ठेवली. आणि पाणी नसल्यामुळे बहुतेक काम म्हणजे बाकी आहे. म्हणजे कपडे धुवून झालेत, पण आपलं जे बाथरूम हे ते जे असतं ना पाण्याचं काम ते सगळं बाकी आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. झाडांना पण पाणी मारायचं बाकी आहे. तर कुणाला आणि कुणालचे बाबा आता जातील, मोटर चालू करतील आणि मग पटापट आपल्या कामाला सुरुवात होईल घरातल्या. तर जिथे ही प्यायची भांडी ठेवतो ना तो ओटा पण मला आता साफ करून घ्यायचा आहे. चावी घेतली, घर चावी घेतली, नको चावी, हां मग जा. तर दोघंजणं बघा चालले मोटर चालू करायला. आता पाण्याचं काम आपलं होईपर्यंत 1.5 तास आरामात जाणार पाणी भरायला. आणि ह्या 1.5 तासामध्ये जितकं होईल तितकं सगळं काम आम्ही करून घेणार फटाफट. झाडांना पाणी घालायचं काम मुख्य असतं. हे बघा चालले. हां काय, चला सुरुवात करूया फटाफट. हे असं पाणी नसलं ना का मला झोप पण लागत नाही आहे, त्याच्यामुळे जागीच होते मी. सगळं किचन वगैरे सगळं आवरून घेतलं. म्हणजे जितकं पाणी होतं ना सगळं काम माझं बहुतेक मी करून घेतलं. असं ठेवत नाही मग काय ना, मला नंतरला मग कंटाळा येतो. मग काम वेळेत झालं का बरं वाटतं मग, नाहीतर मग झोप पण लागत नाही. तर बघा हा जो हे आहे ना हा भाग मला साफ करून घ्यायचा आहे. तर पटापट मी ना पुसून घेते ओटा हा सगळं. आणि सगळं वेळेवाकडं झालं ना ते पण सगळं व्यवस्थित करते. आणि आज कुणालचे बाबा की नाही बाजारात गेले होते. आज वार तुम्हाला सांगते मंगळवार, तर मंगळवारचा की नाही बाजार असतो. तर त्यांना कंटाळा आला होता सकाळी, त्याच्यामुळे ते म्हणे मी जातो बाजारात. तर गेले होते ते. आणि मग येताना ना 1-2-4 ना भाज्या आणल्यात. ह्या पिशवीमध्ये मी ठेवलेत ओट्यावरती. वरती टाकीच्या इथे कपडे सुकलेत का? कपडे तर कधी सकाळी सुकले ते कपडे. नाही आज दुपारी उशिरा धुतलेत ना कपडे. आमच्याकडे बघा सो ह्या साईडला घ्या ना, इथे हा स्टँड कुणाला इकडे कर. ह्या साईडला बाहेर बसायला सोय करतात. वारा भरपूर सुटलाय ना आता आमच्याकडे. चहा वगैरे बघा आताच पिऊन झाला. आणि आमच्याकडे आज पाण्याची ना गडबड झाली आहे. चटई अंतरायची, चटई मस्त जागा रे. संध्याकाळच्या वेळेस इतकं मस्त वाटतं ना इथे बसायला वगैरे. कपडे घेते मी आता आतमध्ये, सुकले असतील कपडे. जरा आवाज कमी कर मोबाईलचा. तर भाजी आणलेली ना ती आता म्हटलं बसून बसून इथे साफ करून घेते. म्हणजे मटार आहेत ना सोलून घेते. आणि पाण्याचं जरा गडबड झाली. मला काहीतरी आज वाटत होतं, ऐकलं मगाशी म्हणजे दुपारपासून मला वाटत होतं आज काहीतरी म्हटलं गडबड होणार आहे. खाली करून ठेवलं खाली असं नाही, मी भांडी वगैरे घासून ठेवलेली ना. म्हणजे असं मनामध्ये येतं ना काय म्हणूया काहीतरी गडबड होणार आहे, काहीतरी होणार आहे, काहीतरी होणार. आणि नेमकं तसंच झालं. पाण्याच्या मोटरला का काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला आणि पाणी आमचं आज राहिलं भरायचं. म्हणजे अर्ध पाणीच भरलं, अर्ध पण नाही पावच पाणी भरलं, पाव भाग. प्रेशर खूप कमी होता त्याच्यामुळे मग मोटर बंद करून टाकली. आता उद्या सकाळी बघूया काय होतं ते. थोडंसं पाणी भरलं तेवढ्यात लाईट पण गेली ना, 2दा लाईट गेली ना. हे बघा इथे बसले, 2दा लाईट पण गेली. तर जाऊ दे आता. कुणाला आहे घरात. आता जरा मटार आहेत ना, हे बघा हे सोलून घेते. काय काय आणले, मटार, काकडी, फ्लावर, मला भाज्या. चांगलं वाटतं इथे बाहेर बसायला. चांगलं आहे संध्याकाळच्या वेळेस, मस्त वारायचं इथे. संध्याकाळला दिवसभर इथे बसला. दिवसा ऊन असतं ना इथे. पत्रे टाकून झाले का काही टेन्शनच नाही. आपले पत्रे टाकून झाले ना मग मस्त असं आरामात ते बसता सगळं बाहेर. फ्लावर आणलाय, बापरे एवढा मोठा फ्लावर. हा बघा फ्लावर.
आज कुठल्या कुशीमध्ये बाजारात जायचं नव्हतं तरी पण आज गेले. कोबी आणलंय, काकडी, हे बघा काकड्या आणल्यात आणि काय आलं, हे बघा आलं, फणसी आणलेली आहे आणि मटार. आता बसून बसून मटार आहे ना सोलून घेते. अंधारावाला टाइम आहे अजून. किती वाजले? अंदाज अजून अर्धा तास, अर्धा पाऊण तास. 7 वाजता अंधार होतो. अजून बराच वेळ आहे. 7, 7:30ला 7:20. चला बसून बसून करूया. त्याच्यात बघ गवार पण असेल ना. करवंद घ्यायला जायचं होतं, कच्ची करवंद, पण कुणाच्या बाबा नाही म्हणतात. जरा थांब जरा पिकू दे मग आपण जाऊन घेऊन या. कच्ची पक्की झाली की पिकलेली पण खायला नाही जरा चटणी बनवली असते ना बरं जरा. वाटतं. मी काय म्हटलं, काही पिकायला लागली, काही कच्ची असली मग पिकलेली खायला पण भेटतात ना. आता लगेच पिकणार नाही, पिकणार मे पुढे महिन्यामध्ये. दिवसात पिकणार. मे महिन्यात पिकतात. एवढं लवकर थोडी का. आणि आता पिकली तर बघूया, 15 दिवसांनी. बघू फळा मोठी झाली की ती पिकायला टाइम लागतो काय. मग वेळ जातो ना. 6:15 6:30 काहीतरी झालेत वाटतं. हा जो कचरा आहे ना, मटारचा बघा कचरा निघाला ना, तो जरा झाडांमध्ये नेऊन टाकते. आंब्याच्या लाकडं आता गोळा करून ठेवायचे सकाळसाठी, नाहीतर मग सकाळी काळोखामध्ये मग भीती वाटते बाहेर पडायला. काय? हां कुणालचे बाबा. आज झाडांना पाणी नाही ना घालायला मिळालं. बघू आता उद्याला काय पाण्याचं होतं आहे ना, तर सगळी गडबड होणार आहे पाण्याची. तसं काही टेन्शन नाही, आपल्याकडे धरण आहे बाजूलाच. उचलायचं कपडे आणि जायचं धरणावरती कपडे धुवायला, आंघोळ करायला. जरा झाडांचं टेन्शन. बघू आता. चांगलं वाटतं संध्याकाळचं. ते मस्त वाटतं बघा. सकाळची वेळ आणि संध्याकाळची वेळ खूप छान असते. ते बघा आता थोडं पाणी टाकतात झाडांना कुणालच्या बाबा. त्यांना म्हटलं छोटे रोपटे आहेत ना, त्यांना तरी म्हटलं जरासं टाका. आता उगाच त्यांना त्रास होईल परत, कारण गरम पण आता जास्त असतं ना. काय पडलं? गायीने तोंड लावल्यापासून जरा हेच झाली ना ती. जमिनीवर वाकली होती नुसती. चला लाकडं बघूया. आता परत काळोख झालं तर सगळं राहून जाईल मग. कशामध्ये? चिकूला? मग ते आता असंच ठेवायचं? मारून टाकलं. नाही पण हे असं खोदून असंच ठेवायचं का? 2 दिवस राहिलं ना, हां. ते एक किडे मरून जातील ना जमिनीत. अच्छा. पेरू पण बघा खोदून ठेवलंय, अळी केलेली आहे. आपली जमिनीला मुलांना किडे असतात ना, हां लागले. असं आहे काय? हो ते चांगलं खोदलंय. पाणी नाही टाकलं ना आज. चला जरा निरीक्षण चाललंय. त्यांना पण पाणी कमी केलं पाहिजे. ही होते हे लावलेच म्हणून, पापडी लावलेच म्हणून. चला जरासा एक फेरफटका संध्याकाळचा आणि मग घरामध्ये. काय फरक पडतो? वारा येतो ना, काय राहत नाही, सगळं त्या वाऱ्याने ना उडून जातं. वारा बारा वारा पाऊस वारा. तर मी आता केले रात्रीच्या जेवणाला सुरुवात आणि आज भाजी करते मुगाची. आता हे सगळे नाही वापरणार आहे, अर्धे ठेवणार आहे उद्यासाठी. काहीतरी म्हटलं वेगळं काहीतरी बनवता येईल. सगळं तयारी करून ठेवलं आहे बघा. आणि आज बाहेर बघा लाईट वगैरे बंद आहे
का ते तुम्हाला मी कारण पण सांगते. बघ एक दिसतंय बघ, जरा चेक करून. तुम्ही तिकडे बघ त्या दिवालावरती गेली वाटतं बाहेर. नाही ना. तर लाईट की नाही बंद करून आम्ही बसलो होतो जवळजवळ 1 तास, 6:45-7 वाजल्यापासून. कारण वाळवी आली होती बाहेर, काय माहिती कुठून वाळवी आली ती, त्याच्यामुळे सगळ्या लाईटी बंद केल्या होत्या. आणि मगाशी एक 10 मिनिटासाठी लाईट पण गेली होती. तर आत्ता वाजलेत 8:30. आज जरा जेवण करायला उशीर झाला आहे. फक्त मला भाजी करायची, दुपारचं आहे जेवण, चपात्या वगैरे भात वगैरे सर्व आहे. त्याच्यामुळे झटपट म्हटलं मुगाची भाजी करते. आणि कुणालचे बाबा बसलेत बाहेर, न्यूज ऐकतात. कंटाळतात ते, रात्रीचं ना खूप त्यांना कंटाळा येतो. दिवसभर ते कामामध्ये स्वतःला बिझी ठेवतात, पण संध्याकाळ झाली का त्यांना असं नकोसं होतं. आता मगाशी ना आले होते आतमध्ये की आता खूप कंटाळा, तुम्ही बोलत होते माझ्याशी, खूप कंटाळा येतो संध्याकाळच्या वेळेस, काय सुचत नाही. त्यांना म्हणाले की आपण घेऊया TV, लवकरात लवकर घेऊया. तेव्हा मग आता बाहेर जाऊन न्यूज बघतायत. बघू, दिवसभर आहे ना इथे कसा वेळ जातो ना काही माहिती पडत नाही. पण एकदा संध्याकाळ झाली का अगदी नकोसं वाटतं कधी कधी. माझा वेळ कसा कामामध्ये निघून जातो. तर भाजी ना फोडणीला घातली म्हणून जरा थांबले होते. काय म्हणत होती, माझा वेळ संध्याकाळचा ना कामामध्ये निघून जातो. म्हणजे मला जरा पण वेळ नसतो, माझं काही नाही काय चालू असतं. रात्री 10:30च्या दरम्यान मी फ्री होते. सकाळी जे सुरुवात होते ना, दुपारी थोडा वेळ मला भेटतो आणि नंतरला परत चालू असतं रुटीन. त्याच्यामुळेच मला असं वाटलं की आज तुमच्याशी माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करावं. नेहमी मी सकाळचंच माझं रुटीन बघा तुम्हाला दाखवते. आता विषय असा की माझा आणि कुणालचा वेळ जातो. कुणाल पण आता बसलाय बाहेर, त्याचा अभ्यास चालू असतो दिवसभर. पण कुणालचे बाबा मात्र खूप कंटाळतात. कधी थोडीशी चिडचिडी पण होते त्यांची. बाबाला बोलव ना, फोन कर. बाबा येईल, फोनवरती असेल. परत लाईट गेली बघा आमच्याकडे. आज लाईटीचा खेळ चालू आहे. मी म्हटलं आता जेवायला वाढीन, तो परत लाईट गेली. आता काय माहित कधी येते. फॅन बंद कर जरा, आवाज रेकॉर्डर. तर तू ये आधी, तेल लावायला ये. लाईट बघा आमच्याकडे मगाशी आली, काहीतरी 10च्या दरम्यान आली. म्हणजे तुमच्याशी बोलली मी, भाजी बघा फोडणीला घातली तेव्हा. आणि नंतर जी लाईट गेली ती जवळजवळ 1-1.5 तास लाईट नव्हती. आम्हाला वाटलं आता काही लाईट म्हटलं येत नाही आहे सकाळशिवाय, पण आली बाबा, नशिबाने आली. म्हणजे मला असं थोडासा आनंद झाला होता की चला आज भांडी घासायला आराम. म्हणजे सकाळी उठून म्हटलं घासायला लागतील. सगळं झालं, माझं किचन आवरलं होतं आणि तेवढ्यात लाईट आली. मग सगळं भांडी पण घासून घेतली. आता केसांना ना भरपूर असं तेल बघा लावलं आहे. आता कुणाला तेल लावायचं आहे, पण त्याचं टाईमपास चाललेला. हा बघा आता कुठे गेला, हा बघा दिसतोय. आता शूज पुसून ठेवला आणि सकाळची तयारी चालली त्याची. आता इस्त्री करून ठेवतोय कपड्यांची. त्याला म्हटलं आधी ये ना, म्हणजे मी मोकळे होईल की नाही. आणि कुणालचे बाबा झोपले, त्यांना आज लवकर झोपायचे, ते नेहमी लवकरच झोपतात ते. चला बसला बाबा, कुणाल बसला. या त्याला तेल लावून घेते त्याला जरा. चष्मा काढलास ना, कानाला काय लावलंय? इयरफोन लावलाय. जरा एक कान जरा उघडा ठेवायचा, ते दोन्ही लावून कान आहे ना भैरवून जरा 24 तास ते इयरफोन लावून माहितीये का. हे आपलं घरगुती तेल आहे, जे घरी मी तयार केलं ना तेच तेल मी आता लावलं. आता कुणाला पण म्हटलं तेच लावते. कुणाल पटकन तेल लावायला तयार होत नाही. आता त्याला कधीपासून ते मागे लागलेले, तेव्हा तो आता येऊन बसलाय. नंतर किती दिवसांनी लावलं ना आता तेल? 15 दिवसांनी का महिन्याने? कुणाल काय रे? हा मध्ये एकदा लावलं होतं ना. त्याला मी किती वेळा सांगते की तेल लावायचं, म्हणजे हप्त्यातनं एकदा तरी लावा. पण मला वाटतं 15 दिवसांनी किंवा महिन्याने कुणाला तर तेल लावून घेतो, नाहीतर नाही. मुलं मोठी झाली का ऐकत नाही. बस थोडंसं, आता काय तुमची केस लहान आहेत, त्याला जास्त तेल नाही लागत. थोडंसं लावलं तरी पण केसाची स्किन चांगली होते, समजलं का. केस गळत नाही मग, म्हणून ते तेल लावायचं मुलांनी पण. आम्ही कसं लावतो बघ, मी तर आठवड्यातनं 2दा लावते. आता मग असं व्यवस्थित मालिश करून करून तेल लावलंय. मन मस्त गेली काय तेव्हा कुणालच्या बाबा झोपेत न उठले. ती मधमाशी एक आहे ना,
सारखी ती आवाज करते, भुनभुन भुनभुन करते. तर ते उठले झोपेतून, म्हणजे थोडेसे जागे होते, पूर्ण झोपलेले नव्हते. आणि कुणाल बघा आता बसला इस्त्री करायला, सकाळची तयारी. तर चला आता व्हिडिओ आपला आता इथेच संपूया. वाजले बघा किती, 11:15 व्हायला आले, घड्याळ पुढे आहे 10 मिनटं. आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा कमेंट करून. माझं की नाही थोडंसं किचनमध्ये काम आहे, मी जरा किचनमध्ये जाते, कारण ह्या लोकांना फॅनची हवा खायची. लाईट लावूया आपण. दिवस सांगते, सकाळची सुरुवात खूप छान झाली होती, पण एक दुपारच्या नंतर जे झालंय ना आज, पाण्याची गडबड, लाईटीची गडबड, त्याच्यामुळे थोडासा त्रासलेला दिवस झाला होता. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून. आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असा तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप